25 ते 30 एप्रिल या कालावधीत संपूर्ण भारतातील जनता उष्णतेच्या कहराने होरपळत होती. भारतीय हवामान विभागानुसार मार्च ते मे मान्सूनपूर्व ऋतू गणला जातो. यामागची कारणे काय, या संदर्भात अधिक माहिती दिली डॉक्टर जयप्रकाश कुलकर्णी यांनी. जमिनीची उष्णता लगतच्या हवेच्या थराला मिळत असल्यामुळे हवा तापते आणि हवेचं तापमान वाढू लागतं. हवेचं तापमान वाढल्यामुळे हवेला ऊर्ध्वगती मिळून एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं. भारतात उत्तरेकडे विस्तृत भूभाग असल्यामुळे तो एकसंधपणे तापतो, त्यामुळे त्यावरील हवासुद्धा तापते असे सध्याच्या भारतातील उष्णतेची शास्त्रीय कारणे डॉक्टर जयप्रकाश कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत सांगितली आहेत. 24 एप्रिलपर्यंत आपण बघितलं होतं की साधारणपणे सर्व भारतावर तापमान 40 डिग्री सेल्सिअस होतं, मध्य भारतावर तापमान 45 डिग्री सेल्सिअस होतं. ही जी स्थिती आहे, हवेची स्थिती आहे, ही एक साधारण स्थिती आहे आणि दरवर्षी होत राहते. यात हे काही स्थिर घटक राहतात की त्या स्थिर घटकामुळे ही स्थिती निर्माण होते. ते स्थिर घटक असे आहेत की सूर्याची उष्णता, नंतर सबसिडन्स किंवा सिंकिंग मोशन आणि उत्तरेकडून येणारे गरम वारे, याचा तो एकत्रित परिणाम होतो आणि तापमान साधारणपणे 40 डिग्री 41 डिग्री हे मध्य भारतावर राहतं. मध्य भारत हा हीट को झोन म्हणून असतो आणि ह्यातच जेव्हा ही दोन वादळं तयार झाली, त्यामुळं जे सबसिडन्स आहे किंवा सिंकिंग मोशन आहे किंवा वरून खाली हवा येण्याचं जे प्रमाण आहे ते वाढल्यामुळं हवेचं तापमान वाढलेलं आहे आणि ते साधारण 2 ते 3 डिग्रीने वाढलं आहे. जिथं तापमान 41 डिग्री होतं, 42 डिग्री होतं, ते 43-47 डिग्रीपर्यंत पोचलेलं आहे. आणि हा जो परिणाम आहे हा एक आठवडाभर राहिलेला आहे. नंतर जसं लोरेना वादळ जे विश्वोत्ताच्या खाली होतं ते क्षमलक्षीण झालं, तसा इफेक्ट कमी झाला, त्यामुळं दक्षिण भारतातलं बहुतेक ठिकाणचं तापमान आहे ते परत त्याच्या नॉर्मल स्थितीमध्ये 38-39 पर्यंत आलं. पुण्याचं तापमान 38-39 पर्यंत आलं. अजूनही जे फणी चक्रीवादळ आहे ते बंगालच्या उपसागरावर प्रवास करते आणि ते साधारणपणे 3 तारखेला जमिनीवर जाईल आणि 4 तारखेला त्याचं रूपांतर कमी दाबाच्या पट्ट्यात होईल आणि नंतर 4 तारखेनंतर परत हिथली स्थिती आहे, मध्य भारतातली स्थिती आहे, ती नॉर्मलला येईल. जी आत्ता 3-4 डिग्री सेल्सिअसने तापमान वाढलं होतं ते साधारणपणे कमी होऊन त्यांची नॉर्मल स्थिती म्हणजे 40 डिग्री आहे, त्यांचीच नॉर्मल स्थिती आहे, त्या स्थितीला येईल.